बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कोकणवासियांच्या संकल्पनांना, सृजनशीलतेला, नवनिर्मितीला, नवकौशल्याला वाव देण्यासाठी मेक इन कोकण अंतर्गत भाजप आयोजित भव्य उद्योग, व्यवसाय, रोजगार महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. मेक इन कोकणची उत्पादनं ही जगात स्वतंत्र ओळख निर्माण करणार असा विश्वास युवा नेते विशाल परब यांनी व्यक्त केला आहे. भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या माध्यमातून आत्मनिर्भर कोकण या अभियानाअंतर्गत मेक इन कोकणला चालना देण्यासाठी भव्य उद्योग, व्यवसाय, रोजगार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाला युवा नेते विशाल परब, वेदिका विशाल परब यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी सहभागी स्टॉल धारकांशी संवाद साधला. महिला मंडळ, महिला बचत गट ते सर्व क्षेत्रातील उद्योजकांची उत्पादनं, स्थानिक उद्योजकांशी परब दाम्पत्यानं चर्चा केली. वेळेत अर्थसहाय्य, उत्पादनाला प्रोत्साहन आणि उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देणारी एक स्थानिक व्यवस्था असली पाहिजे अशी मागणी यावेळी उद्योजकांनी केली. हा उद्योजक महोत्सव पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात आयोजित करून मेक इन कोकण उत्पादनांना जागतिक स्तरावर ओळख निर्माण करून देण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार परब यांनी केला. यावेळी सावंतवाडी मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, सुहास गवंडळकर, तालुका अध्यक्ष बाळू देसाई, अजय गोंदावळे, मोहिनी मडगावकर, दिलीप भालेकर, दीपाली भालेकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, सोशल मीडिया प्रमुख केतन आसगावकर उपस्थित होते.